राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी भेटीगाठी सुरू झाल्यात. केंद्र सरकारनं नेमलेल्या ज्येष्ठ नेत्यांच्या समितीनं विरोधी पक्षांशी चर्चा सुरू केली. आज राजनाथ सिंग आणि व्यंकय्या नायडू हे काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधींची भेट घेऊन सर्वसहमतीचा उमेदवार देण्याबाबत चर्चा करणार आहेत. ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी सरकारनं सर्व विरोधी पक्षांना मान्य असेल असा उमेदवार द्यावा असं काँग्रेसचं म्हणणं आहे. सरकारनं मात्र या विषयातले आपले पत्ते अद्याप. भारतीय राष्ट्रीय कांग्रेस और सभी विपक्षी दल ये चाहते हैं कि एक साझा उम्मीदवार जो देश के संविधान की सुरक्षा कर सके और अगर कहीं बहुमत के अहंकार में सरकार भटके तो उसे संविधान का रास्ता दिखा सके, ऐसे व्यक्ति को, तटस्थ व्यक्ति को राष्ट्रपति और उपराष्ट्रपति पद के ऊपर बनाया जाए. कांग्रेस के सभी दरवाजे सभी प्रकार की चर्चाओं के लिए पहले भी खुले थे. अहमत और सर्वसम्मत उम्मीदवार का चयन करवाना चाहते हैं. अगर सरकार को सद्बुद्धि आएगी तो हम इसका स्वागत करेंगे. जी 24 तास रहा एक पाउल पुढ़े.